आणि अशा मध्ये स्मारका समाज प्रत्येक गावात दोन नाही मराठा समाज दोन व्यक्ती उभा करतोय, दहा व्यक्ती उभा प्रत्येक गावातून करतोय हे आपलं म्हणणं खरं आहे, परंतु राजकारण माझा मार्ग नाही. माझा एकच मार्ग आहे की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हा एवढाच एकच मार्ग आहे. आणि अण्णासाहेब पाटलांचं कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचं कैलासवासी अण्णासाहेब जावळे पाटलांचं माननीय कैलासवासी मेटे साहेबांचं यांचं आणि 350 बलिदान गेलेत कुटुंबात, यांचं स्वप्न साकार करण्यासाठी झटतोय आणि ते स्वप्न आता साकार होतोय. राजकारण मात्र माझा मार्ग नाही. काय सांगा, परळी बैठक होणार होती त्या बैठकीसाठी जी परवानगी नाकारण्यात आली मात्र आता पुन्हा परवानगी देण्यासाठी आली. परवानगीसाठी न्यायालयाचा सन्मान प्रत्येक वेळेस केला आपण, पण आपण सांगितलेलं आहे सरकार म्हणून सरकारनं पालकत्व मायबापाची भूमिका बजावली पाहिजे, त्या जनतेनं त्यांना त्या राजगादीवर बसवले. पण पहिल्यापासून मी 6 महिन्यापासून तेच बोलतो, जर सरकारने आमच्याशी न्याय नाही केला तर न्यायदेवता आमच्याशी न्याय करते. ही तिसरी वेळ न्यायदेवतेने आमच्याशी न्याय केलेला आहे. आजही आम्हाला आपल्या माध्यमातून माहिती मिळाली, आनंदाची गोष्ट आहे. माननीय न्यायालयाचं पहिल्यापासूनच आम्हाला अपेक्षा होती की 100% न्याय मिळणार आहे. बैठक होती, सामाजिक कार्यक्रम करायचे नाहीत मग करायचं काय? म्हणजे न्याय मंदिर हे न्याय करणार हे आम्हाला अपेक्षा होती. बैठका नाही घ्यायचं काय घ्यायचं? तुम्ही सभा घेता लाखोंच्या त्यावेळी चालतं, आम्ही तर बैठका घेतोय. न्याय मंदिर न्याय देणार होत, परंतु आता काय असतं? द्वेष, मराठ्यांविषयीचा द्वेष. माननीय न्यायालय त्यांचा द्वेष कसा कबूल घेईल? जनतेला न्यायच करणार? द्वेष, फक्त द्वेष. गोरगरिबांचे लेकर मोठे होऊ नये ती सरकारची भूमिका. राज्य सरकार काही करत काही पण जे हातात येईल ते त्यांचं, जे हातात येत नाही त्याला आणायचं, ते काही पण करते. मग कायदा तर हे पण सांगतो, भ्रष्टाचाऱ्यांना रस्त्याला नाही फिरू द्यायचं, त्याला मध्ये टाकायचं. ते सुगंधी अगरबत्ती असल्यासारखं त्यांच्या भोवती येईल ती. आणि आम्ही गोरगरिबांचं काम करतो, शेतकऱ्यांचे पोर रात्रंदिवस आम्ही रक्त घालतो, कायद्याला धरून काम करतो. कायद्याचे सगळे नियम पाळून आमरण उपोषण अंतरवाली सुरू आहे. सरकार म्हणते ते तुम्ही फेकून द्या. सरकार काही पण करत, पण शेवटी कायदा आहे, शेवटी घटना आहे. आणि न्यायालय हे जनतेसाठी न्याय देत, आम्हाला तो न्याय मिळतो. प्रत्येक वेळेस सरकार जे जे करेल ते सरकारच्या अंगलोट येत. नाही राग नाही म्हणायचं याला, घटनेनं कायद्यानं दिलेला अधिकार आहे. नाही मग याचा अर्थ असा थोडा आहे की निवडणूक बी लढू नये, निवडणूक होणार नाही याचा अर्थ निवडणूक न लढू नये असं होत नाही. कायद्यानं घटनेनं अधिकार दिलाय, जनता करते असं काही आहे का? फक्त पॅन्टवाल्यानंच निवडणूक लढायची, पांढरे कपडे घालणार असं घटनेचं तो निर्णय समाजाचा आहे. पण काय समाजामधून अशी मागणी आहे की एक स्वतंत्र पर्याय आपण बघितला पाहिजे, जेणेकरून ताकद आपली दिसून. समाजाचा सुद्धा म्हणणं बरोबर आहे, परंतु राजकारण मार्ग माझा नाहीये. मी चळवळीवर जास्त विश्वास ठेवतो. आपल्या राजकारणाच्या लपड्यात नको पडायचं, कारण ते आपल्याला काही कळत नाही. त्यात खूप चक्के पण जास्त असं म्हणतात, मला माहित नाही. ग्रामीण भागात म्हणलं जातं खूप खायला घालावं लागतं, लोकांना लई गाड्या भरून न्यावं लागतं, त्यामुळे त्या लपड्यात नको पडायचं वाटतं. आपलं जन आंदोलनावर आपल्याला भरोसा आहे आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं साथीनं
ते यशस्वी सुद्धा झाले. 100% आंदोलन या देशात कधीच यशस्वी झाले नाही. हे पहिलं आंदोलन यशस्वी झालं. तोड राहिले 1-2-3% राहिले फक्त अंमलबजावणी झाली. ते 100% झालं. सगळ्या शहराची अंमलबजावणी झाल्या तोवर नाही. ते बघा आम्हाला पण अधिकार आहे. आता त्यांनी डाव टाकलाय आचारसंहितेत मराठ्यांचं काम गुंतून ठेवायचं, मराठ्यांचे पोरं मोठे नव्हते. अगोदरची घेतलेली कॅबिनेट मी आज पत्रकार परिषदेत जाहीरपणाने हे विषय सांगतोय. अगोदरची आचारसंहिता लागायच्या अगोदरची कॅबिनेट घेतलेली सगळ्या स्वारींची अंमलबजावणीसाठी घेतलेली, तरीही त्यांनी ती केलं नाही. वेळेवर कोण आडवा पडला हे माहीत नाही. विचारलं तरी त्यांनी सांगितलं. मग असा वेळ सांगण्या होणार असला तर मग आता त्यांनी त्यांचा डाव साधला असं म्हणायचं हे आचारसंहितेच्या काळात. पण पुढे पुन्हा गाठ आमच्या संघाचे. एक दीड महिने आंदोलन थांबत नाही, थांबणार नाही. कायद्याच्या नियमात आचारसंहितेचं सगळं पालन करून आमचंही सुरू राहणार आहे 100%. लवकरच होणार, लवकरच होणार. आमच्यावर डाव प्रतिडाव टाकलाय. आम्हाला मराठ्यांना येणं एकत्र अपेक्षित. 900 करोड होणार, 2000 एकर कमी पडली पार्किंगला, ती मिळाली. ही सभा होणार आणि लय लवकर होणार आहे ती पण. तेच आताच नाही, 24 तारखेला एखाद्या डिक्लेअर होईल. आंतरवालीला आपण बैठक बोलवली मराठा समाजाची. त्या बैठकीत मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालं, सरकारने मुद्दा म्हणून काय मिळू दिलं नाही, पुढची मराठ्यांची भूमिका काय, दिशा काय, हे ठरवण्यासाठी ती बैठक आहे. आणि 900 करोड कुठे घ्यायची हेही ठरवलं जाणार आहे. अनेक बऱ्याचशा गोष्टीचा उरगाडा तिथं त्या 24 तारखेला करायचा आहे आम्हाला. त्यामुळे पत्रकार बांधवांना आवाहन केलेलं आहे. आणि मला आज एक विशेष एक आवाहन करायचं की काही पोरांना भरती त्या 10% खूप अडचणी यायला लागल्या, तसे फोन यायला लागले. त्या 10% वापर करता येत नाही असं काही पोरांचं म्हणणं आहे. आरक्षण सगळ्या स्वाऱ्यांचं मिळेपर्यंत जर मराठ्यांच्या पोरांना ते घ्यायचं असेल तर ती त्यांची इच्छा, पण आम्ही ते स्वीकारलेलं नाही. आम्ही सगळ्या स्वाऱ्यांच्या अंमलबजावणी ओबीसी आरक्षणातून ठाम आहे. पण त्यांच्या भविष्यासाठी जर त्यांना अडचण येत असल्या त्यातून त्यांना, कारण ईडब्ल्यूएस त्यांचं गेलेलं आहे, आता घातलेलं आहे, गेलेलं म्हणजे घातलेलं आहे सरकारनं जाणून बुजून. आणि याचाही 10% वापर करता येत नाही असं पोरांचे फोन येते. करता येत असले त्यांच्या भविष्यासाठी त्यांनी करावा, तो निर्णय त्यांचा आहे घ्यायचंही की नाही. परंतु त्यांच्या भविष्याच्या आड आम्ही येणार नाही. पण आम्ही ओबीसी आरक्षणात ठाम. सभा नाहीच आहे ना आणि जातीवर घेतच नाहीत. आम्ही जातीवर घेतच नाहीत संवाद बैठक आहे. जातीवर घेतच नाहीत ती संवाद बैठका. प्रत्येक जण घेऊ शकतो. गाव लेवलच्या आहेत, शहरात असले तर शहर लेवलच्या आहेत. एवढाच फरक आहे फक्त. जातीवर आम्ही घेत नाहीत आणि घेणार पण नाहीत. इथून पुढे आम्हाला दर्शन सोहळे घ्यावं लागतील. मग असं वाटत नाही, पण ते करू बी नाही. त्यांनी ते पाऊल उचलू बी नाही जर करायचं असेल तर. कारण असं वाटत नाही की पालकमंत्री तसं करत असतील म्हणून. आणि ते त्यांच्यासाठी पण चांगलं नाही जर करत असतील तर. निमित्तानं तो बाहेर पडलाय. पडत नव्हता. लोक माझा गोरगरीब सामान्य मराठा खूप गोळा आहे, चेहऱ्यावर जात होता. चेहरा चांगला आहे पण काही का निमित्त उसळा ना. त्या निमित्तानं त्यांच्या पोटातला द्वेष बाहेर आला आणि मराठा समाज जागा झाला. हे असे संवाद बैठक समाजाची गाठी भेटी घेतोय, आशीर्वाद घेतोय, त्यांच्याशी संवाद साधतोय. फक्त एवढाच उद्देश. याच्या पलीकडे राजकीय उद्देश नाही. राजकीय मेळावे घेत नाहीत, जातीयचे मेळावे घेत नाहीत. संवाद बैठका घेतो आणि आम्ही समाजाशी चर्चा करतोय. आता इथपर्यंत मजल चालली का? आता पत्रकार परिषद घ्यायच्या नाही. काय करतायत गृहमंत्री मला काहीच कळत नाही. जाणून बुजून गृहमंत्री जाणून बुजून काय करतायत मला काहीच कळत नाही. जो देशाचा चौथा आधारस्तंभ आहे, जिथं न्यायाची मिळत नाही, ती हा स्तंभ आहे.
मीडियाचा हे न्याय देण्याचं काम करतो गोरीबाला गोरगरिबांना. गृहमंत्री आता यांच्यावर निर्बंध घालणार आहे का? गृहमंत्र्यांनी एवढं तरी लक्षात घेतलं पाहिजे आता की मला गाडी देतात लोक. मी याच्या पलीकडे सांगतो, मला गाडी देतात म्हणजे आमचे नंबर लागलेले, तो आज घेऊन यायची उद्या येतील त्याला बोलू घेत, तू गाडी कस का देतो? गृहमंत्री साहेब हे चांगलं नाही, गाडी कसा बोलू घेतो? त्याच्या 2000 तिथे ऐपत नाही का डिझेल टाकायची? त्याच्याकडे शेत नाही का? आमचे लोक कष्ट करतेत, व्याजानं पैसे काढतेत, पण समाजाचे लेकर मोठे होत म्हणून लढतेत. तुम्ही गाड्यावाल्या सुद्धा बोलून घेतलंय. गृहमंत्री साहेब जरा चांगलं करता आलं तर बरं होईल, नका लाट घेऊ नाराजीची. मी आज या बीडच्या नगरीतून जाहीरपणानं मीडियाच्या बांधवातून गृहमंत्री साहेबांना सांगतो, बघा काही बदल करता आला तर, कारण ही लाट चांगली नाहीये, तुमच्यासाठी सुद्धा चांगलं नाहीये, कारण तुमचे बीडचे पोलीस सुद्धा तिकडं जालना जिल्ह्यातल्या लोकांना त्रास द्यायला लागलेत. बघा सांगता आलं तर चांगलं होईल, नसता मराठा समाज तर आता मला पुन्हा जागा करावा लागेल गृहमंत्री साहेब. मग नाही आता आम्हाला डाव कळा नाही, आम्हाला नेमकं येड्यात कोण काढतंय आम्हाला जनतेला कळायला. मराठ्यासह सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा हे समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण आमच्यावर आलेली वेळ तुमच्यावर सुद्धा कधी काळी येणार आहे तुम्ही आंदोलन करता. त्यामुळे सगळ्या जाती धर्मांनी आम्हाला जो त्रास झाला तो तुम्हाला होणार आहे, थोडं सावध जर आपण सगळ्यांनी झालं तर बरं होईल. मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतोय, गृहमंत्र्यांनी सांगायचं गुन्हे दाखल करा. मला 4-5 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं सगळं स्टॉप होईल, पुन्हा सुरू आहे. लोकांच्या घराला नोटिसा चिटकीनं, आमच्या पोरांना गावरायचे असो इकडच्या पोरांना नोटिसा देणं, बीडच्या पोलिसांनी जालन्याच्या पोरांना त्रास देणं, काय संबंध जालन्याच्या पोराचा बीडशी? मग का जाणून बुजून आज मला वाटतं गृहमंत्री साहेब तुम्ही मला 4-5 दिवशी बोलला होता, 4-5 दिवसापूर्वी माझी इच्छा नसतानाही तुम्ही बोलला होता, तुम्ही सांगितलं होतं. मला वाटतं हे डाव असावा तुमचा असं मला वाटतं, बोर्ड बोलून तुमचं काहीतरी आम्हाला गुंतवण्याचा प्रयत्न दिसतोय, कारण तुम्ही सांगितलं होतं. आता हे काय होत नाही राज्यभरात, हे डबल डबल हजार आज गुन्हे दाखल व्हायला लागले जेसीबीवर, मागच्या 23 डिसेंबरची. तर गृहमंत्री साहेब मला वाटतं जर हे आज उद्या बंद झालं तर बरं राहील, शक्यतो आजच जर तुम्ही आपण प्रेस बघत असलात तर तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे जर हे राज्यातलं बंद झालं तर चांगलं राहील, गुन्हे जर मागे घेतले तर आणखीन चांगलं राहील, नसता मला परवापासून पुन्हा राज्यभर बाहेर पडावं लागेल, याला जबाबदार गृहमंत्री साहेब तुम्ही असणार आहे. आरक्षणासाठी बऱ्याच आमदारांनी राजीनामे दिले होते, ज्याच्यामध्ये पवारांचं नाव होतं, गौरायचं पवार. आता ज्यावेळेस फडणवीसांवरती मला लागले त्यावेळेस ते 20-25 आमदारांनी मंत्री शेवटी बाबतच जातीलाच मानलं पाहिजे, समाजालाच मानलं पाहिजे, पण ज्याचा ज्याचा संस्काराचे भाग आहेत त्या कोणाला मानायचं? यांचं एकदा खाऊन हात पुसले यांनी यांचा विषय सांगा. ज्या जनतेने मोठं केलं यांना कसं मारायचं हे त्यांनी विडा उचालला, पण त्यांना हे माहीत नाही एकदा जनतेने जर हात उचललं काहीच राहणार, काहीच नाही राहणार, कधी गुलाल लागणार नाही, उधळणार नाही, काय नाही काय नाही. शेवटी जनता सांभाळायला पाहिजे, ते जनता नाही सांभाळत, यांची सगळ्यांची एकच भूमिका आहे. मराठ्यांचे गोर गरिबांचे पोर मोठे झाले नाही पाहिजे, आणि आपण ठासून ठरलेलंय यालाच मोठं करायला आता गोर गरिबांच्या पोराला, आणि ते कसं मिळत नाही हे बघायचं. म्हणून तर समाज पहिल्यांदा 70-80 वर्षाची एका बाजूला गेला पहिल्यांदा, आणि याचे परिणाम याला थोड्याच दिवसात दिसणार आहेत. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, गृहमंत्र्यांनी शहाणपणाची भूमिका आणखीन जरी घेतली तर चांगलं होईल. आणखीन तरी तुम्ही हे गुन्हे पिणे जे खोटे दाखल करायला सुरुवात केली, पुन्हा एकदा थांबवायचं सांगायचं, तिकडून मुख्यमंत्र्यांनी थांबले म्हणून सांगायचं, तिकडून एसपींना काय सांगायचं, एखाद्या पीआयने काय म्हणलं तर मला फोन करून सांगा. म्हणजे हे एकाने हल्ल्यासारखं करायचं, एकाने ते काय पाठ तोडल्यासारखं करायचं, हे प्रकार थांबले तर बरं होईल, नसता मला राज्यभर बाहेर पडावं लागेल गृहमंत्री साहेब लक्षात असू द्या. नाही नाही ते कुंकडचे कुंकड नाही जोडता येणार. मला दादा इतक्या नोटीस आल्यात, आता माझ्या भितडाला चिटकायला चालू केला गृहमंत्र्यांनी, माझ्या घराला चिटकल्यात,
काय काय केलं म्हणून दुपारा बोललो मी संवाद बैठकीत, म्हणजे दुपारा घ्यायचे नाही मी, संध्याकाळी घ्यायचे नाही, मग आता पाठ घेऊ मग आता घराला चित केल्यात. गृहमंत्र्यांनी खूप मोठा प्रताप केला, आता त्याच्या घराला नेऊन चित का ना देतच एसपी सांगितले ना देऊन आल्या चिठ्ठ्याची धमा आहे तिथं घराला. मग घर एक दिवस नुसतं चिठ्ठ्याने घरी गेल्याला दिसणार आहे. एवढं गृहमंत्र्यांचा नोटिसांचा आदेश मी हटत नाही, मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही, जेलमध्ये सडायला तयार आहे पण हटत नाही म्हणजे नाही. त्यांचं म्हणणं होत काय केलं पाहिजे, मला आता काय होणार आहे, आचारसंहिता लागली आता काय होणार आहे. पण त्यांनी एक गोष्ट सांगितली म्हणून चर्चा केली, कारण मी खरं बोलतो कधी पण. त्यावेळेस त्यांना बोललेलो मी, तुम्हाला सगळ्या आठवत असेल पिंपळगावच्या टायमाला साष्ट पिंपळ आपण सोडत नाहीत कोणालाच. पण ते म्हणले मी समाज म्हणून आलो, मी सरकार म्हणून आलो नाही, आपण याचं काय केलं पाहिजे. मला काहीच होत नाही, आता आचारसंहिता लागला आता काय होणार आहे, सगळे स्वर देतात आत्ता, आता ती आचारसंहिता होत नाही आणि मग येऊन तरी काय होतोय. तरी म्हणले सांगतो मी काय गुन्हे, हैदराबादचं गॅजेट घेता येतोय का असं तसं, बरीचशी त्याच्यावर चर्चा झाली, घंटाभर चर्चा झाली. पण ही अशीच होती सटाक्या नुसत्या मोग. आता राजकारण माझा मार्ग नाही, परंतु शेवटी समाज, समाजाला एकत्र दादा राजकारण खरंच सांगतो पुन्हा एकदा माझा मार्ग नाही, पण 25 बैठक आम्ही बोलू, पण आम्ही 24 बैठक बोलवली काय, आता समाज आम्हाला एकदा चर्चा करू दे. पण मी बिले नमून आहे आपले मी सांगायचं माझ्या माझ्या गाडीत बसायचं मग काय असत. आपण एवढं मोठं काम करताना जबाबदारी पार पाडली पाहिजे, मोठ्या म्हणून जरी समाजाचं करत असलो तरी खूप मोठी जबाबदारी, त्यामुळे 24 बोलवलंय समाजाला. हो आता तर समाजाचं आपलं काय डिसिजन होत आहे काही होऊ शकत 24 त्याचं आज काय सांगता येत मी नाही, पण काही होऊ शकत. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.